So let's see the aerobic respiration, the second one, most important mechanism, that is Krebs cycle. So after EMP pathway, that is glycolysis, Krebs cycle is again the important phase in case of the aerobic type of respiration. So in aerobic respiration, Krebs cycle, that is also called as the TCA cycle, tricarboxylic acid cycle. So the oxidation of the pyruvic acid into CO2 and H2, that is takes place in this cycle. So because of that, this cycle is called to pass the here particularly investigated by the Krebs in 1936. So because of that, this cycle is called to pass the Krebs cycle. And this also called the citric acid cycle, because the tricarboxylic acid, citric acid, is the first product that is produced in this cycle. So because of that, this cycle is also called citric acid cycle or tricarboxylic acid cycle. And this takes place in the mitochondria, particularly in the matrix part of the mitochondria. And it is an aerobic process. So it is only takes place in aerobic type of organism. Krebs cycle is fakta, or aerobic organism, anaerobic organism, the Krebs cycle hot nahi. So it involves the oxidation of acetyl coenzyme A to CO2 and H2, and TCA cycle, the central metabolic pathway is there, and it is the final common oxidative pathway for carbohydrates, fats, amino acid. Yes, second mechanism, metabolism, fat metabolism also, amino acid metabolism also, your carbohydrate metabolism also, all these undertake by this cycle. Yeah, cycle ni he mechanism. Then further, if we see, TCA cycle supplies energy and also provides many intermediate products required for synthesis of amino acid, glucose, or hemoglobin. So all these are intermediate product is provided by the TCA cycle. TCA cycle is the most important central pathway connecting almost all the individual metabolic pathways. Sagya pathway la je connect karnara pathway to TCA cycle madhe. So citric acid cycle or tricarboxylic acid cycle is a essentially involves in oxidation of acid, oxidation of acetyl coenzyme A to CO2 and H2. CO2 and H2 madhe generally kya hoto ki that's oxidation madhe ye process involve hoto. Then location of the tricarboxylic acid cycle, that is takes place in the mitochondrial matrix madhe close to proximately to the ETC cycle, electron transport system cha close जवळपास ही सायकल होती. इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट सिस्टम ही कुठे होते, इन द ऑक्सिजोम्स, दॅट इज प्रेझेंट टू द इनर माइटोकॉन्ड्रियल मेम्ब्रेन. इनर माइटोकॉन्ड्रियल मेम्ब्रेनच्या ऑक्सिजोम्स पोर्शन मध्ये जनरली काय होतं, ईटीसी सायकल होते. देन रिएक्शन्स ऑफ टीसीए सायकल, ऑक्सिडेटिव्ह कार्बोक्सिलेशन ऑफ पायरुवेट टू एसिटाइल कोएंजाइम ए, सो दॅट इज द हियर स्टेप्स. आता याच्यामध्ये स्टेप काय, फॉर्मेशन ऑफ सिट्रिक ऍसिड इज द फर्स्ट स्टेप. देन नेक्स्ट इज देअर, दॅट इज सिट्रेट इज आयसोमराइज टू असोसिएटेड, असोसिएटेड मध्ये आयसोमराइज होतो. देन इन दॅट नेक्स्ट इज देअर, दॅट इज आयसोसिएटेड डिहायड्रोजन इज कॅटलाइज दॅट कन्वर्ट, अँड देन आफ्टर फॉर्मेशन ऑफ NADH अँड लिबरेशन ऑफ CO2 इज टेक्स प्लेस. देन इट इज स्टिम्युलेटेड बाय आयसोसिएटेड ऑर Mg डायपॉझिटिव्ह ADP कॅल्शियम आयन. These are nothing but involved, and here conversion of alpha ketoglutarate to succinyl coenzyme A. Yes, again, which are the steps set. Then formation of succinate and conversion of succinate to fumarate and formation of malate and conversion of malate to oxaloacetate. No, oxaloacetate, but that's the regeneration. And then after acetyl coenzyme A, the oxaloacetate is degenerated from which can combine with another molecule of acetyl coenzyme and continue the cycle. So this is called to be the citric acid cycle. This citric acid cycle pehla product ke jamadhe bhag keta to mhanje pyruvate, so pyruvic acid jala bhanto phanunto apan, so that is pyruvate, and that take part and with acetyl coenzyme A, so it here convert into the acetyl coenzyme A sobat add hota ani acetyl coenzyme A madhe convert hoto. So this is the next step. Then citrate, first, there is citric acid,
सिस एक्टेज होतो मग ऍसोसिएटेड होतो मग ऑक्झॅलो सक्सिनेट होतो अल्फा पिटो ग्लुटारेट होतो सक्सिनिल कोएन्झाइम ए होतो सक्सिनेट होतो फ्युमारेट होतो आणि मॅलेटात आणि शेवटी पुन्हा ऑक्झॅलो ऍसिटेट आणि नंतर पुन्हा ऑक्झॅलो ऍसिटेट अगेन टेक पार्ट इन ऍसिटल कोएन्झाइम ए अलॉंग विथ टू फॉर्म द सिट्रेट तर दिस वे द सायकल कंटिन्यूज सो हियर वी आर गोइंग टू सी इन डिटेल द डिफरंट स्टेप वाईज मेकॅनिझम ऑफ पर्टिक्युलरली द क्रेब्स सायकल क्रेब्स सायकलचं आपण स्टेप वाईज मेकॅनिझम याच्यामध्ये बघू सो हियर देर इज नियर अबाउट टू बी 10 स्टेप्स पुन्हा याच्यामध्ये सुद्धा 10 स्टेप्स आहेत सो वन बाय वन ईच अँड एव्हरी स्टेप्स वी आर गोइंग टू सी हियर इन डिटेल So in this, the first step is there, that is formation of acetyl coenzyme A. This is the first step in this of the Krebs cycle. So in Krebs cycle, first step is there, formation of acetyl coenzyme A. स्टेप ज्यामध्ये ऍसिटाइल कोएन्झाइम ए इज फॉर्म फ्रॉम फॅटा ऍसिड फॅटी ऍसिड बीटा ऑक्सिडेशन म्हणजे ऍसिटाइल कोएन्झाइम ए हा कुठून येतो बीटा ऑक्सिडेशन होतो कशाच फॅटी ऍसिड बीटा ऑक्सिडेशन ऑफ फॅटी ऍसिड ऑलरेडी जे फॅटी ऍसिड आहे तर त्या फॅटी ऍसिडचं कन्वर्शन बीटा ऑक्सिडेशन होऊन त्याच ऍसिटाइल कोएन्झाइम ए प्रोड्यूस होतो आणि दॅट इज टेक पार्ट इन दिस अँड इज फॉर्म बाय द पायरिक ऍसिड बाय ऑक्सिडेटिव्ह डिकार्बोक्सिलेशन ऑक्सिडेटिव्ह डिकार्बोक्सिलेशन पासून सुद्धा जनरली पायरुविक ऍसिड पासून त्याचं कन्वर्शन होतं सो हियर पायरुविक ऍसिड इज इन्वॉल्व्ह दोन मॉलिक्युल पायरुविक ऍसिडचे झाले होते त्यातला आता इथे एकच दाखवू आपण वन मॉलिक्युल दॅट इज 3 कार्बन कंपाऊंड पायरुविक ऍसिड ग्लायकोलिसिस मध्ये जे झालं होतं अलॉंग विथ एनएडी अँड कोएन्झाइम ए कोएन्झाइम ए हे काय कोएन्झाइम आहे इन प्रेझेन्स ऑफ द एन्झाइम पायरुविक ऍसिड डिहायड्रोजिनेज पायरुविक ऍसिड डिहायड्रोजिनेज कन्वर्ट इट इनटू ऍसिटाइल कोएन्झाइम ए ऍसिटाइल कोएन्झाइम ए मध्ये कन्वर्ट करतो दॅट इज द 2 कार्बन कंपाऊंड 2 कार्बनचा आहे प्लस सीओ टू इज लिबरेटेड या ठिकाणी सीओ टू लिबरेट होतो दॅट कम्स आउट अलॉंग विथ एनएडीपी एनएडीएच प्लस एच पॉझिटिव्ह एनएडीएच टू या ठिकाणी तयार होतो सो एनएडीएच इज प्रोड्यूस सो फर्स्ट एनएडीएच इज प्रोड्यूस ऍट हियर या ठिकाणी एनएडीएच प्रोड्यूस होतो CO2 is released. So this is the first step. This is the first step. Which means coenzyme A involved. And here, later on, next step is there. Formation of citric acid. Formation of citric acid. त्याच्यामध्ये मोस्टली ऍसिटाइल कोएन्झाइम ए इज 2 कार्बन कंपाऊंड ऍडेड विथ ऑक्झॅलो ऍसिटिक ऍसिड ऑक्झॅलो ऍसिटिक ऍसिड कुठून आला तर ऑलरेडी हा याच्यामध्ये आहे अगोदरच असतो and that convert it into in terms of enzyme citric acid synthetase into citric acid
एसिड में भी कन्वर्ट करते हो, हाँ, सिक्स कार्बन कंपाउंड है अलॉन्ग विथ को एंजाइम ए इज लिबरेटेड एज इट इज, को एंजाइम ए जसा वर होता इथे इन्वॉल्व झाला तसा तसा पुन्हा रिटर्न वापस येतो. सो आता पायरुविक ऍसिडचं ऍक्च्युअल कन्वर्शन कशामध्ये झालं, ऍसिटाइल कोएन्झाइम ए मध्ये झालं, आणि ऍसिटाइल कोएन्झाइम ए चं नंतर ऑक्झलॅसिटेट मिळून सिट्रिक ऍसिड मध्ये कन्वर्शन झालं. मग पहिला जो कंपाऊंड इथे तयार झाला, जो फर्स्ट स्टेबल कंपाऊंड जो आहे तो म्हणजे सिट्रिक ऍसिड, बिकॉज ऑफ दॅट दिस सायकल इज कॉल्ड ॲज सिट्रिक ऍसिड सायकल. आणि याच्यामध्ये ट्रायकार्बोक्झिलिक ग्रुप आहे म्हणून त्या सायकलला ट्रायकार्बोक्झिलिक ऍसिड सायकल असं सुद्धा म्हणतात. नेक्स्ट स्टेप इज देअर, दॅट इज द डिहायड्रेशन. स्टेप जी आहे ती डिहायड्रेशन आहे, त्याच्यामध्ये सिट्रिक ऍसिड अंडरगो डिहायड्रेशन कन्वर्ट इन टू सिस एकोनिटिक ऍसिड. कन्वर्शन होतं अलॉंग विथ वॉटर इज लिबरेटेड, पुन्हा इथे वॉटर लिबरेट होतो. आता ही एक इंटरमिडिएट स्टेप आहे तर लगेच ही जी आहे सिस एकोनिटिक ऍसिडचं कन्वर्शन पुन्हा ऍसोसिएट्रिक ऍसिड मध्ये होतं. तर काही ठिकाणी स्टेप दिलेली आहे, इन समवेअर बुक इट डायरेक्ट इट इज दिस स्टेप इज स्किप केलेली आहे एकोनिटेज. तर फोर्थ नंबर मध्ये दिलाय बॅगेज हायड्रेशन, पुन्हा डिहायड्रेशन झालं की हायड्रेशन. अँड इन दिस हायड्रेशन व्हॉट हॅपन, दिस सिस एकोनिटिक ऍसिड अलॉंग विथ H2 वॉटर अगेन इन टर्म्स ऑफ सेम एन्झाइम एकोनिटेज convert into isocitric acid. Isocitric acid मध्ये होतो. आता हा सुद्धा सहा कार्बनचा कंपाऊंड आहे. आता सिट्रिक ऍसिड सुद्धा सहा कार्बनचा कंपाऊंड आहे. तर डायरेक्टली आपण वी कॅन ऑल्सो राईट दिस स्टेप डायरेक्टली फ्रॉम सिट्रिक ऍसिड टू आयसोसिट्रिक ऍसिड असं सुद्धा आपण लिहू शकतो. सो दिस कॅन बी ऑल्सो रिटन अशा प्रकारे सुद्धा आपण लिहू शकतो. ओके देन नेक्स्ट इज देअर दॅट इज फिफ्थ स्टेप. चौथी स्टेप झाली आहे, पाचवी स्टेप फिफ्थ स्टेप बघू, दॅट इज डी हायड्रोजिनेशन अँड डी हायड्रोजिनेशन डिकार्बोक्सिलेशन. हायड्रोजिनेशन एंड डिकार्बोक्सिलेशन याच्यामध्ये ऍसोसिएट्रिक ऍसिड जे आहे ऍसोसिएट्रिक ऍसिड दॅट सिक्स कार्बन कंपाउंड इज देअर अलॉंग विथ NAD यूज राइज टू प्रोड्यूस अल्फा किटो ग्लुटारिक ऍसिड. कुठं ग्लुटारेट म्हटलंय तर कुठं ग्लुटारिक ऍसिड म्हटलं तरी सारखं आहे, काही प्रॉब्लेम नाही. अल्फा किटो ग्लुटारिक ऍसिड दॅट इज फाईव्ह कार्बन कंपाऊंड. हा फाईव्ह कार्बन कंपाऊंड आहे, त्यामुळे इथे काय बाहेर पडणार, कार्बन डायऑक्साईड बाहेर पडणार. दुसऱ्यांदा कार्बन डायऑक्साईड बाहेर पडला इथे, कार्बन डायऑक्साईड नोट करून ठेवायचे. आणि अलॉंग विथ NADH NADH पण नोट करून ठेवा. NADH आहे इथे बाहेर पडलाय. सो हिअर अनदर NADH इज प्रोड्यूस, पुन्हा एक दुसरा एक NADH या ठिकाणी प्रोड्यूस झालेला आहे सेकंड टाइम इन प्रेझेन्स ऑफ द एन्झाइम आयसोसिट्रिक ऍसिड डिहायड्रोजिनेज. सिट्रिक ऍसिड डिहायड्रोजिनेज एन्झाइम इथे काम करतो. नेक्स्ट स्टेप जे आहे दॅट इज द ऑक्सिडेटिव्ह डिकार्बोक्सिलेशन. ऑक्सिडेटिव्ह
solubility carboxylation madhe na alpha to butyric acid alpha to butyric acid it is the 5 carbon compound added with coenzyme A na coenzyme A bhag deto the along with NAD na NAD bhag deto and that all are converted into succinic succinyl coenzyme A succinyl coenzyme A ani हा चार कार्बन चा कंपाउंड आहे अलांग विथ पुन्हा इथं काय बाहेर पडतो CO2 तिसऱ्यांदा CO2 बाहेर पडला आणि NADH प्लस झाले NADH प्लस H पॉझिटिव्ह सो NADH इज द थर्ड टाइम कम्स आउट फ्रॉम दिस इन प्रेजेंस ऑफ एंजाइम सक्सिनेट डिहायड्रोजिनेज सक्सिनिल डिहायड्रोजिनेज सक्सिनिल डिहायड्रोजिनेज एंजाइम के काम करता है बट पर्टिकुलरली कन्वर्ट NADH इथे होतो सक्सिनिल डिहायड्रोजिनेज एंड इन नेक्स्ट स्टेप स्टेप नंबर 7 सो हियर हायड्रोलिसिस टेक्स प्लेस लेटर ऑन हायड्रोलिसिस याच्यामध्ये सक्सिनिल coenzyme A that is the 4 carbon compound 4 carbon compound and that convert into succinic acid and coenzyme A is removed to the by part to succinic acid succinic acid असं तर चार कार्बनचं कंपाऊंड आहे इथे कोएंजाइम ए बाहेर पडतो जसं आहे तसं म्हणजे जसं कोएंजाइम ए इथे इन्वॉल्व झाला होता ना कोएंजाइम ए बाहेर पडला आणि इथे वॉटर बाहेर पडतं वॉटर इज कम्स आउट आणि इथे अलॉंग विथ हियर द one of the ATP is particularly required at here that can ATP getting and lagto so it have been shown that here here GD one of the ATP is produced ATP produce hoto additional one of the ATP is produced at here ATP generate hoto secondly here ADP is added and that plus ATP so Prince of enzyme succinyl succinyl thiokinase thiokinase now it's enzyme and this other enzyme je kaam karte the mhanje phosphorylase phosphorylase karto tikani so another enzyme is working at here it is phosphorylase phosphorylase enzyme ethically so kude kai books madhe kay kele ite adp ne dakhota here in replacement of that tacha replacement madhe gdp is shown so gdp is converted into gtp इन रिप्लेसमेंट ऑफ एडीपी एडीपी आणि एटीपी चेंज जीडीपी दाखवलं तरी सेम आहे शेवटी जो जीटीपी तयार होतो तो जीटीपी कोणाला एनर्जी देतो एटीपीला जीटीपी प्लस एडीपी दैट गिव्स राइज टू एटीपी प्लस जीडीपी वन एंड ट्रैप टाइप फॉस्फेट जसं कन्वर्शन होतं सो बाय द एंजाइम ऍक्शन लेटर ऑन इट अगेन कन्वर्ट म्हणजे शेवटी एटीपीस तयार होतो एक एटीपी या ठिकाणी गेन होतो आता लक्षात ठेवायचं तीन एनएडीएच इथे गेन झाले आणि एक एटीपी आपल्याला मिळाला सो दिस इज द प्रोडक्ट आणि तीन वेळा कार्बन डायऑक्साइड बाहेर पडलेला आहे सो दिस स्टेप्स यू हॅव टू रिमेंबर या स्टेप्स आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचे आहे त्यानंतर नेक्स्ट इज देअर त्याच्यानंतर पुढची स्टेप मध्ये येते स्टेप नंबर 8
second वैशिष्ट ऑक्सीडेशन ऑक्सीडेशन मध्ये काय होतं सक्सिनिक ऍसिड जे सक्सिनिक ऍसिड अलॉन्ग विथ एफएडी फ्लॅविन ऍडेनाइन डायन्यूक्लियोटाइड लॉन्ग फॉर्म इथे लिहून ठेवतो फ्लॅविन ऍडेनाइन डायन्यूक्लियोटाइड हा एफडी जो आहे हा एफडी या ठिकाणी काय होतो एफडी या ठिकाणी इन्वॉल्व होतो अँड दॅट कन्वर्ट इन प्रेझेन्स ऑफ एन्झाइम सक्सिनिक ऍसिड डिहायड्रोजिनेज सक्सिनिक ऍसिड that convert into fumaric acid that convert to fumaric acid along with FADH2 आता दाखवताना असं लिहितात FADH असं लिहितात प्लस H पॉझिटिव्ह असं लिहिलं तरी चालतं सो FADH2 इज नथिंग बट प्रोड्यूस मात्र इथे एक FAD H2 तयार होतो हे एक लक्षात ठेवायचं FADH2 इज प्रोड्यूस लेटर ऑन In next step, hydration is taking place. Now the water involved. Now dehydrogenation. And water is involved. Fumaric acid H2 in presence of enzyme fumarates converted into malic acid. मेलिक एसिड मध्ये कन्वर्ट करते अँड अगेन हियर आता हा जो वॉटर आहे हा वॉटर अगोदर सात नंबरच्या स्टेप मध्ये एक्स्ट्रा बाहेर पडला होता दॅट इज ऑलरेडी युटिलाइज हा इथं पुन्हा युटिलाइज झालेला आहे ओके म्हणजे वॉटर कुठेच याच्यामध्ये बाहेर पडत नाही ओके वॉटर या कोणत्याही सायकल मध्ये वॉटर बाहेर पडतं जे काही वॉटर बाहेर पडला तर पुन्हा त्याचा युटिलाइज झालेला मॅलिक ऍसिड नंतर मॅलिक ऍसिड मध्ये कन्वर्शन होतं अँड देन आफ्टर इन लास्ट स्टेप 10 नंबरची स्टेप जर पाहिली तर डिहायड्रोजिनेशन मॅलिक ऍसिड अलॉंग विथ एनएडी कन्वर्ट इन टू malic acid dehydrogenase and that convert into oxaloacetic acid the oxaloacetate jo suruvatila involve zala mhanje pyruvic acid complete utilize zala ani oxaloacetate jasa tasa regenerate zala आणि त्यापासून एनएडीएच प्लस एस पॉझिटिव्ह म्हणजे एनएडीएच पुन्हा तयार झाला म्हणजे किती वेळा एनएडीएच झालं फोर टाइम्स एनएडीएच झाले आणि एकदा एफडीएच झाले आणि एकदा एटीपी तयार झाला सो दिस आर द अँड थ्री टाइम्स तीन वेळा कार्बन डायऑक्साइड बाहेर पडला सो दिस आर द पर्टिक्युलरली लास्ट स्टेप ऑफ द क्रेप सायकल ही क्रेप सायकलची शॉर्ट स्टेप आहे ऑक्झलोसिटिक ऍसिड पुन्हा रिजनरेट झाला अँड दिस इज अगेन इन्वॉल्व इन द स्टेप नंबर टू पुन्हा स्टेप नंबर टू मध्ये इन्वॉल्व झाला होता ऑक्झलोसिटेट जसा इन्वॉल्व झाला ऍसिटाइल कोएन्झाइम ए सोबत ऑक्झलोसिटिक ऍसिड इन्वॉल्व झाला आणि पुन्हा सिट्रिक ऍसिड तयार झाला सो दिस इज पर्टिक्युलरली ऑल अबाउट द क्रेब्स सायकल मग आता सीओ टू जे काही बाहेर पडला तो किती वेळा बाहेर पडला थ्री टाइम्स रिलीज तीन वेळा सीओ टू याच्यामधून बाहेर पडला दुसरं याच्यामध्ये एनएडीएच जे तयार झाले एनएडीएच हाऊ मेनी टाइम्स एनएडीएच आर प्रोड्यूस दॅट इज फोर टाइम्स चार वेळा एनएडीएच तयार झाले फोर टाइम्स चार वेळा आणि एफडीएच एकदा आहे एफडीएच एकदा तयार झाला आणि एटीपी एकदा आता हे झालं दिस सायकल इज रिलेटेड विथ द वन टाइम वन मॉलेक्युल ऑफ पायरुविक ऍसिड एका मॉलेक्युल ऑफ
So pyruvic acid cha ekam molecule sobat hi reaction jali ekam molecule sa. But actually by the breakdown of one glucose, how many molecules of pyruvic acids are produced? That is two. One molecule. Krebs cycle will repeat for two times. Krebs cycle repeat for two times. Yala two turns yala. दोन वेळा रिपीट करावं लागतं तेव्हा दोन मॉलिक्युल पायरिक ऍसिड युटिलाइज होतील म्हणून आता याच्यातून बाहेर जे पडतील ते काय होतील सिक्स सीओ टू बाहेर पडतील सो इन दिस सायकल सिक्स सीओ टू विल बी लिबरेटेड अलॉंग विथ एनएडीएच जे तयार होतील ते एट एनएडीएच तयार होतील एनएडीएच किती तयार होतील दॅट इज द एट आणि यानंतर एक एफडी एक च्या ऐवजी दोन एफडीएस तयार होते दोन एटीपी तयार होते एका एनएडीएस चा किती एटीपी तयार होतो तीन एटीपी तयार होतात जवळपास एका एफडी एच किती झाले आठ ते चोवीस एटीपी तयार झाले आठ एनएडीएस चे या ठिकाणी तयार होते चोवीस एटीपी तयार झाले दोन एफडीएच एका एफडीएच चे दोन एटीपी तयार होतात अशा प्रकारे त्याची हियर देर इज फोर एटीपी चार एटीपी तयार होईल आणि दोन एटीपी जसे तसे असे दोन सो टोटल हियर देर इज नियर अबाउट बी थर्टी एटीपी तीस एटीपी तयार होतील तीस एटीपी थर्टी एटीपी विल बी प्रोड्यूस इन केस ऑफ क्रेब्स सायकल बाय टू टर्न एका टर्न मध्ये पंधरा एटीपी तयार होतील एका टर्न मध्ये किती तयार होणार पंधरा याचे बारा होतील याचे दोन होतील आणि याचं एक असे म्हणून टोटल पंधरा फिफ्टीन एटीपी So there will be 30 ATP will be produced by the aerobic respiration. Aerobic respiration. And here aerobic cassette lagta karan hai NADH and FADH conversion. Ya sati matra kaya lagta? Oxygen lagta. This in presence of oxygen this reaction hota. Yun apan yana aerobic process mandi. And aerobic glycolysis dar dhala to kiti ATP tayar hota? 8. Anaerobic zala sakta? 2. Anaerobic madhe donas tayar hota. And aerobic zala tar? 8 तयार होतात म्हणजे 8 प्लस 30 मीन्स 38 एटीपी एका ग्लुकोजचं ब्रेकडाऊन पासून 38 एटीपी मॉलिक्युल्स या ठिकाणी तयार होतात सो दिस इज द नेट गेन ऑफ एटीपी दॅट इज टेक्स प्लेस विथ द क्रेब्स सायकल हे क्रेब्स सायकल मधलं नेट गेन ऑफ एटीपी मेकॅनिझम आहे आणि बाकीचे एटीपी एफडी दॅट ऑल आर कन्वर्शन That is takes place. जे काही कन्वर्शन होतं दॅट कन्वर्शन इज टेक्स प्लेस इन द इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट सिस्टीम मेकॅनिझम हे सगळं इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट सिस्टीम मेकॅनिझम मध्ये होत सो इन दिस जस्ट लाईक पायरुवेट चं कन्वर्शन ऍसिटाइल कोएन्झाइम ए मध्ये झालं ऍसिटाइल कोएन्झाइम ए इन्वॉल्व्ह झाला ऑक्झिल ऍसिटेटचं कन्वर्शन सिट्रिक ऍसिड मध्ये सिस ॲकोनिटेज ऍसोसिट्रेट ऑक्झिल सक्सिनेट अल्फा पिटोग्लुटारेट सक्सिनिल कोएन्झाइम ए सक्सिनेट ह्युमरेट मॅलेट आणि पुन्हा ऑक्झिल ऍसिटेट सो दिस इज नथिंग बट द ट्रायकार्बोक्झिलिक ऍसिड सायकल तर ही झाली व्हॉट इज द सिग्निफिकन्स नाव ईपीसी द ऑफ ट्रायकार्बोक्झिलिक ऍसिड सायकल इट कम्प्लीट ऑक्सिडेशन ऑफ द ऍसिटाइल कोएन्झाइम ए या ठिकाणी होतं जस्ट लाईक ऍसिटाइल कोएन्झाइम ए जे आहे सो दॅट कम्प्लीटली युटिलाइज इन दिस सायकल हे त्यामध्ये युटिलायझेशन होतं म्हणजे जे काही ऍसिटाइल कोएन्झाइम ए कुठून येणार दॅट इज बीटा ऑक्सिडेशन ऑफ फॅटी ऍसिड जे काही फॅटी ऍसिड आहे त्याचं बीटा ऑक्सिडेशन झालं की त्याचं कन्वर्शन कशामध्ये होतं ऍसिटाइल कोएन्झाइम ए मध्ये म्हणून बरेच वेळा फॅट जरी युटिलाइज झालं तरी क्रेब्स सायकल मध्ये त्याच्यापासून एनर्जी तयार होऊ शकते फॅटचे युटिलायझेशन होऊन त्यापासून एनर्जी जनरेट होते म्हणून हा क्रेब्स सायकलचा सगळ्यात मोठा इम्पॉर्टन्स आहे याच्यामध्ये कोणत्याही प्रोडक्टचं कन्वर्शन होऊ शकतं पुन्हा एटीपी जनरेशन होतं फायनल कॉमन ऑक्सिडेटिव्ह पाथवे आहे इंटिग्रेशन ऑफ मेजर मेटाबॉलिक पाथवे आहे फॅट इज बर्न ऑन द वीक ऑफ कार्बोहायड्रेट कार्बोहायड्रेट नसताना फॅट सुद्धा बर्न होऊ शकतात एक्सेस कार्बोहायड्रेट आर कन्वर्टेड टू न्यूट्रल फॅट एक्सेस कार्बोहायड्रेट गरज नाही एनर्जीची एटीपीची गरज नाही अशा वेळेला ऍसिटाइल कोएन्झाइम इज कन्वर्टेड टू नथिंग बट फॅटी ऍसिड मध्ये कन्वर्ट होऊ शकतो सो नो नेट सिंथेसिस ऑफ कार्बोहायड्रेट फ्रॉम फॅट अँड कार्बन स्केलेटन ऑफ अमिनो ऍसिड फायनली एंटर्ड इनटू ट्रायकार्बोक्झिलिक ऍसिड आता याच्यामध्ये जो इथे ग्लुटारिक ऍसिड आहे अल्फा किटो ग्लुटारिक ऍसिड आहे
अल्फा किटो ग्लुटारिक एसिड हा अल्फा किटो ग्लुटारिक एसिड चे कन्वर्शन नंतर त्यानंतर ग्लुटामेट मध्ये होतं ग्लुटारिक एसिड मध्ये ग्लुटारिक एसिड इज अमिनो एसिड आणि ग्लुटारिक एसिड पासून पुन्हा प्रोटीन तयार होतं म्हणजे प्रोटीनचं डिबायोटिक डिग्रेडेशन झालं की डायरेक्ट अल्फा किटो ग्लुटारिक एसिड मध्ये त्याचं कन्वर्शन होतं म्हणजे कोणत्याही प्रकारचं प्रोटीन जरी ब्रेकडाऊन झालं की त्यापासून सुद्धा एनर्जी काढण्याचं काम कोण करतं क्रेब्स सायकल म्हणून क्रेब्स सायकल ही फार इम्पॉर्टंट आहे इन इच अँड एव्हरी ऑर्गॅनिझम एरोबिक ऑर्गॅनिझम म्हणजे इन स्टार्वेशन फॅट्स कॅन बी बर्न बाय द क्रेब्स सायकल प्रोटीन कॅन बी बर्न प्रोटीन सुद्धा बर्न होऊ शकतात किंवा प्रोटीन सुद्धा तयार सुद्धा होऊ शकतात तयार सुद्धा याच्यामध्ये होतात जसं पर्टिक्युलरली अल्फा किटो ग्लुटारेज तयार झालं तर ग्लुटारेट पासून ग्लुटारिक ऍसिड होतं ग्लुटारिक ऍसिड पासून ग्लुटामेट अमिनो ऍसिड होतो आणि त्यापासून प्रोटीन तयार होतं सो इज ऑल आर नथिंग बट प्रोड्युसिंग कार्बोहायड्रेट टू प्रोटीन देन कार्बोहायड्रेट टू फॅट फॅट टू कार्बोहायड्रेट अँड फॅट टू अगेन इन टू एनर्जी असं हे मेकॅनिझम आहे सो दिस ऑल मेकॅनिझम इज कन्व्हर्टिंग ऑल दिस डिफरंट बायोलॉजिकल प्रोडक्ट सगळे बायोलॉजिकल प्रोडक्ट कन्व्हर्शन करण्यासाठी इम्पॉर्टंट आहे ही सायकल फार सिग्निफिकंट आहे अँड दिस इज ॲरोबिक टाईप ऑफ पाथवे याला ऑक्सिजन का म्हणलंय कारण जे काही एफईडी एफईडीएच एनईडीएच जे तयार झाले असेल त्याच्यामध्ये ते सगळ्याला कन्व्हर्ट करण्यासाठी ऑक्सिजन लागतो म्हणून या ठिकाणी या सायकलला इन प्रेझन्स ऑफ ऑक्सिजन होते असं म्हटलेलं आहे कारण जे काही एफईडी एनईडी तयार झाले ती लगेच सायमल्टेनियसली इन्वॉल्व्ह होतात कशामध्ये इन केस ऑफ द पर्टिक्युलरली कशामध्ये आता इथे दाखवलंय बघा एफ एनईडी एफईडी इथे एटीपीच्या ऐवजी जीटीपी दाखवलंय जीटीपी ऑर एटीपी जीटीपी लिहा किंवा एटीपी लिहा नो प्रॉब्लेम सो सेम विल बी देअर सो लेटर ऑन दिस ऑल आर नथिंग बट प्रोड्युसिंग द एनर्जी बाय ऑक्सिडेटिव्ह पाथवे प्रोटोकॉल ऑक्सिडेटिव्ह पाथवे ऑक्सिडेटिव्ह पाथवे मध्ये मग काय होतं दॅट इज बाय मीन्स ऑफ हिअर इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट मेकॅनिझम पुन्हा इथे ट्रान्सअमायनेशन होतं ट्रान्सअमायनेशन इज द प्रोसेस युअर अमिनो ऍसिड ट्रान्सफर इन टू अमिनो ग्रुप इन टू किटो ग्रुप सो अल्फा किटो ग्लुटारिक ऍसिड जे आहे तर त्याचं ऑक्झिलोऍसिटेट अँड ऑक्झिलोऍसिटेट मध्ये कन्वर्शन होतं हे सुद्धा आहे किंवा आणखी एक मेकॅनिझम या ठिकाणी जसं पाहिलं आपण बरेच वेळा पाहतो की मोस्ट ऑफ द टाइम अल्कोहोल दॅट कम्स इन अवर बॉडी दॅट इज ऑल्सो कन्वर्ट इन टू ऍसिटाईल कोएन्झाइम अल्कोहोलचं सुद्धा कन्वर्शन कशामध्ये होतं ऍसिटाईल कोएन्झाइम ए होते मध्ये होतं आणि ऍसिटाईल कोएन्झाइम ए कन्वर्ट इन टू हिअर इन टू पर्टिक्युलरली इन क्रेब्स सायकल क्रेब्स सायकल मध्ये ऍसिटाईल कोएन्झाइम ए भाग घेतो त्यापासून सुद्धा एनर्जी जनरेट होते सो जस्ट लाईक अल्कोहोल असो किंवा लॅक्टिक ऍसिड घेतलं असेल आपण लॅक्टिक ऍसिड बरेच वेळा पाहतो की जे ड्रिंक्स असतात त्या ड्रिंक्स मध्ये लॅक्टिक ऍसिड असतं सो दॅट इज ऑल्सो युटिलाइज इन दिस क्रेब्स सायकल जे काही लॅक्टिक ऍसिड असेल मॅलिक ऍसिड असेल ऑक्झॅलिक ऍसिड असेल जे काही ऍसिड कंटेंट आपण जे घेतो फ्रूटमध्ये फळामध्ये असतं शरबत मध्ये असतं किंवा आजकाल सॉफ्ट ड्रिंक आहे त्यामध्ये जे असतं सो ऑल दिस आर युटिलाइज हे सगळं युटिलाइज होतं इन क्रेब्स सायकल सो दिस इज द सिग्निफिकन्स ऑफ दिस सायकल या सायकलचा हा एक सगळ्यात मोठा सिग्निफिकन्स आहे व्हॉट एव्हर द एनर्जी मेटाबॉलिझम इज देअर दॅट इज ऑल आर टेक्स प्लेस विथ द क्रेब्स सायकल सगळ्या क्रेब्स सायकलमध्ये युटिलाइज होतं ओके okay.